मंगलवार को एंटी करप्शन ब्यूरो ने कार्रवाई कर शहर की सोनेगांव यातायात शाखा के सिपाही को रिश्वत लेते हुए गिरफ्तार किया। आरोपी सिपाही विपिन शंकर राव महाजन है। सिपाही महाजन को 500 रुपए की मांग करने पर एसीबी ने गिरफ्तार किया। इस कार्रवाई से यातायात पुलिस विभाग में हड़कंप मच गया। सोनेगांव यातायात शाखा के सिपाही विपिन महाजन को भी मंगलवार को 500 रुपए रिश्वत मांगने के आरोप में एसीबी ने गिरफ्तार किया। महाजन के खिलाफ प्रतापनगर थाने में रिश्वत लेने का मामला दर्ज किया गया। एसीबी के अनुसार शिकायतकर्ता इंदिरा माता नगर हिंगना रोड निवासी ऑटो चालक है। 10 मई 2021 को शंकर नगर चौक में एक एम्बुलेंस ने ऑटो को टक्कर मारी थी। घटना पश्चात एम्बुलेंस चालक वहां से चला गया। उस समय वहां तैनात यातायात सिपाही विपिन ने ऑटो चालक से चालान नहीं करने के 500 रुपए भी मांगे थे। चालक रिश्वत नहीं देना चाहता था। नेम की कार्रवाई ऐसी है कि एक ऑटो ड्राइवर होता, त्याला एक पोलीस कर्मचारी त्याच्या हातात त्याला त्याच्या ऑटोला झालेल्या अपघातामध्ये त्याच्याकडून 2000 रुपयाची मागणी केली होती की तू 2000 रुपये भर नाही तर तुझी गाडी मी चेंबरला लावून देतो, आणि जर तुला हे कारवाईपासून वाचायचं असेल तुला मी आता अनपेड चालन म्हणजे ई चालन देतो, आणि त्याच्यानुसार त्यांनी ते कारवाई केली। परंतु ई चालन ते ट्रॅफिक ऑफिसला भरायला सांगितलं आणि त्यानंतर 500 रुपये मला तुझ्याकडून देशील, नाहीतर मी तुझी गाडी जिथं मिळेल त्यावेळेस तिथं तुला तुझ्यावर ते कारवाई करून तुझी गाडी मी सोनेगाव ट्रॅफिक झोनला मी लावून देईन, अशी त्याने धमकी दिली होती। परंतु त्या ऑटो ड्रायव्हरला ते काही मंजूर नव्हतं, त्याच्यामुळे तो आमच्यापर्यंत आला होता। त्याची पडताळणी आम्ही 18 तारखेला केली। त्यांनी ते त्याच्या पडताळणीमध्ये त्यांनी 500 रुपयाची मागणी केल्याचं निष्पन्न झालं। परंतु त्यांनी 18 तारखेलाच जेव्हा आम्ही सापळा रचला होता त्याच्यामध्ये त्याला संशय आल्यामुळे त्यांनी पैसे न घेता तिथून पळ काढला। आणि आज ज्या जो फिर्यादी आहे त्याला आम्ही 15 दिवसाचा वेळ दिला होता की याच्या दरम्यान जर तुला जर पुन्हा मागणी केली किंवा काही झालं नाही झालं तरी तू आमच्याकडे ये, आणि त्यानुसार आम्ही त्याला बोलवलं होतं। तर त्यांनी तक्रार पुन्हा दिली आणि त्यानुसार आज त्याला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याच्या मागणीच्या आधारावर लाचलुचपत प्रतिबंधक कायदा कलम 7 अन्वये त्याला आम्ही ताब्यात घेऊन त्याच्यावरती आज कारवाई करत आहोत। ही सर्व कारवाई आमचे अँटी करप्शन ब्युरोचे माननीय अधीक्षक साहेबा रश्मी नांदेडकर मॅडम आणि DCP तोत्रे साहेब यांच्या मार्गदर्शनात झालेली आहे। उसने ईसीबी कार्यालय में शिकायत की। उप अधीक्षक नरेश पारवी ने छानबीन कर 500 रुपए रिश्वत मांगने के आरोप में विपिन को गिरफ्तार कर लिया। कैमरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ दिशा हटवार BCN न्यूज नागपुर।